स्वादिष्ट रेसिपीज मराठीमध्ये आपले मनापासून स्वागत आहे। आज आपण झटपट तयार होणारी पण अतिशय पौष्टिक अशी बारीक मेथीची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। बारीक मेथीची भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी मी बारीक मेथीच्या 7 जुड्या घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता। तर याच प्रकारे या 7 जुड्या मी घेतलेल्या आहेत। सगळ्यात आधी आपण ही भाजी साफ कशी करायची आपण ते बघणार आहोत। तर ही बारीक मेथी जी आहे तिला ही जी खाली मुळं आहेत ती सगळ्यात आधी आपण अशी तोडून घ्यायची हाताने। ती फारच नाजूक असतात त्याच्यामुळे ती इझिली अशी हातानेच तोडली जातात। आणि त्याच्यानंतर हे भाजीला हे जे तुम्हाला टरफलं दिसतात चॉकलेटी कलरची, तुम्ही बघू शकता भाजीला ही अशी मध्ये मध्ये टरफलं आहेत। तर त्याच्यामध्ये बऱ्याचदा माती असते, ती टरफलं आपल्याला व्यवस्थित काढून घेणं गरजेचं असतं। तर त्याच्यासाठी जेव्हा ही भाजीची जुडी असते तेव्हाच ही थोडीशी अशी झटकून घ्यायची, जेणेकरून ती टरफलं त्यामधली पडली जातात आणि मग ती पाण्याने इझिली स्वच्छ होतात। तर याच प्रकारे आपण ही सगळी टरफलं आणि या भाजीची मुळं काढून घेऊया। आता या ठिकाणी मेथीच्या सर्व भाजीची मी मुळं काढून घेतलेली आहेत। आता आपण ती धुवून घेऊयात। त्याच्यासाठी इथे बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे। तर आपण या भाजीपैकी थोडीशी भाजी घेऊयात, पाण्यामध्ये टाकूयात आणि व्यवस्थित आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची। तुम्ही बघू शकता यामधली जी चॉकलेटी कलरची जी टरफलं आहेत ती साईडला येतात, तर ती टरफलं आपल्याला नको आहेत। तर आपण ही भाजी अशा प्रकारे धुवून घेऊयात। जोपर्यंत ही टरफलं निघतात तोपर्यंत आपल्याला ही भाजी धुवायची आहे। शक्यतो 3 ते 4 वेळा ही भाजी आपल्याला धुवायला लागते। तर आपण याच प्रकारे उरलेली सर्व भाजी 3 ते 4 वेळा धुवून घेऊया। आता या ठिकाणी बारीक मेथीची सर्व भाजी मी पाण्याने 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे। आता ही भाजी आपण कट करून घेऊयात आणि मग पुढील कृतीकडे वळूयात। आता या ठिकाणी बारीक मेथीची सर्व भाजी मी कट करून घेतलेली आहे। आता आपण भाजी बनवूयात। त्याच्यासाठी या ठिकाणी मी 6 मोठ्या पाकळ्या लसूण बारीक ठेचून घेतलेला आहे। त्याच्यासोबतच 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत। या हिरव्या मिरच्या मी उभ्या चिरून घेतलेल्या आहेत। त्याच्यासोबतच एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे। या ठिकाणी 2 मोठे चमचे इतपत शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे। शेंगदाण्याच्या कुटाच्या ऐवजी तुम्ही किसलेलं ओलं खोबरंही वापरू शकता। त्याच्यासोबतच आपल्याला लागणारे चवीनुसार मीठ, हळद आणि गरजेनुसार तेल। आता आपण बारीक मेथीची भाजी बनवूयात। त्याच्यासाठी इथे गॅसवरती मी कढई गरम व्हायला ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये 1 मोठा चमचा इतपत तेलही गरम करून घेतलेलं आहे। सगळ्यात आधी आपण याच्यामध्ये ॲड करूयात ठेचून घेतलेला लसूण, परतून घेऊया थोडासा। त्याच्यासोबतच आपण याच्यामध्ये ॲड करूयात हिरव्या मिरच्या, परतून घेऊयात। आणि आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत बारीक कट केलेला कांदा आणि हा कांदा देखील आपल्याला तेलावरती गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे। साधारणतः 1 ते 1.5 मिनिट झालेला आहे। मीडियम गॅसवरती हा कांदा मी छान असा परतून घेतलेला आहे। आता या पॉइंटला आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत पाव छोटा चमचा इतपत हळद, मिक्स करूयात। त्याच्यासोबतच आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत चवीनुसार मीठ, मिक्स करून घेऊयात व्यवस्थित। आणि आता आपल्याला गॅस स्लो करायचा आहे आणि याच्यामध्ये आता आपण ॲड करणार आहोत बारीक कट केलेली मेथी। मिक्स करून घेऊयात व्यवस्थित। आणि आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि स्लो गॅसवरतीच हे मेथीची भाजी 2 मिनिटं छान अशी शिजवून घ्यायची आहे। आता साधारणतः 2 मिनिटं झालेली आहेत। स्लो गॅसवरती मेथीची भाजी मी शिजत ठेवली होती। आपण चेक करूयात आपली भाजी। तुम्ही बघू शकता भाजी खूप छान अशी शिजली गेलेली आहे। आता या पॉइंटला आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत 2 मोठे चमचे इतपत शेंगदाण्याचं कूट। व्यवस्थित मिक्स करून घेऊयात एकदा।
आणि पुन्हा एकदा आपल्याला या भाजीवरती झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा एकदा स्लो गॅसवरती ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे। आता साधारणतः 3 मिनिटं झालेली आहेत। स्लो गॅसवरती मेथीची भाजी मी शिजत ठेवली होती। आपण चेक करूयात ती झाली आहे का। तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी ती शिजली गेलेली आहे। यामध्ये अजिबात पाणी नाही आहे, पाणी पूर्णतः आटलेलं आहे, म्हणजेच आपली भाजी खूप छान अशी रेडी झालेली आहे। तर आता आपली मेथीची भाजी रेडी झालेली आहे। आता आपण गॅस बंद करूयात आणि ही भाजी सर्व करू। आता आपली ही बारीक मेथीची भाजी रेडी झालेली आहे। तुम्ही बघू शकता ही भाजी थोडीशी कडू असते, मात्र अशा प्रकारे शेंगदाण्याचं कूट ॲड केल्यामुळे ती अजिबात कडू लागत नाही। तर नक्की ट्राय करून बघा, झटपट होणारी पौष्टिक अशी बारीक मेथीची भाजी। रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। धन्यवाद।